महाराष्ट्रामध्ये अचानक ओमिक्रॉनचे 8 पेशंट आढळून आल्याने एकच खळबळ माजली आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय, सर्वांची चिंता वाढली आहे. काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी चैताली. आपण पाहत आहात टोटल अपडेट्स यूट्यूब चॅनल. अशा प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी यावेत असे वाटत असेल तर आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. डोंबिवलीमध्ये ओमिक्रॉनचा एक रुग्ण आढळला होता. यामध्ये आता आणखी 7 जणांची भर पडली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 6 तर पुण्यात ओमिक्रॉन व्हेरियंटचा एक रुग्ण आढळला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ओमिक्रॉन व्हेरियंटच्या रुग्णांची संख्या आता 8 झाली आहे. 24 नोव्हेंबर रोजी नायजेरियातील लेगॉस शहरातून आपल्या भावाला भेटण्यासाठी 44 वर्षीय महिला पिंपरी चिंचवडला आली. तिच्यासोबत आलेल्या तिच्या 2 मुली, पिंपरी चिंचवडला राहणारा तिचा भाऊ आणि त्याच्या 2 मुली अशा एकूण 6 जणांना ओमिक्रॉन विषाणूची लागण झाली आहे. पुणे शहरातील 47 वर्षीय पुरुषालाही नवीन व्हेरियंटचा संसर्ग झाल्याचं सार्वजनिक आरोग्य विभागानं सांगितलं आहे. यानंतर त्याच्या 13 निकटवर्तीयांची चाचणी करण्यात आली. यात महिलेचा भाऊ आणि त्याच्या 1.5 आणि 7 वर्षाच्या मुलींनाही ओमिक्रॉनची बाधा झाल्याचं समोर आलं. या सर्व रुग्णांवर जिजामाता हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पुणे शहरात आढळलेला रुग्ण 18 ते 25 नोव्हेंबर या काळात फिनलंड येथे गेला होता. 29 तारखेला त्याला ताप आला होता. त्याने कोरोना प्रतिबंधक लसीचे 2 डोस घेतले होते. धन्यवाद.